कवितेचं नाव आहे जंगलातला शक्तिमान आणि कवी अर्थातच डॉक्टर दयानंद घोटकर. कवितेचं नाव आहे जंगलातला शक्तिमान. हत्ती दादा मोठं तुझं डोकं, हत्ती दादा मोठं तुझं डोकं, खूप जड जड जसं लोखंडाचं खोकं, खूप जड जड जसं लोखंडाचं खोकं, छोटेसे डोळे तुला दिसतात छान. बरं का हत्ती दादा, छोटेसे डोळे तुला दिसतात छान, जंगलचा तू दादा तू भारी पैलवान, जंगलचा तू दादा तू भारी पैलवान, सारखे हलवतो सुपासारखे कान. हत्तीचे कान सुपासारखे असतात म्हणून म्हणतात कवी, सारखे हलवतो सुपासारखे कान, सगळीकडे बघताना दुखत नाही का रे तुझी मान, सगळीकडे बघताना दुखत नाही का रे तुझी मान, पांढरे शुभ्र दोन दात लांब टोकदार. हत्तीचे दात फार टोकदार असतात म्हणून म्हणतात कवी, पांढरे शुभ्र दोन दात लांब टोकदार, फांदी गवत तोडायला तुला मजा वाटते फार, फांदी गवत तोडायला तुला मजा वाटते फार, पाय तुझे जसे उंच गोल खांब. खांबासारखे पाय असतात की नाही हत्तीचे म्हणून म्हणतायत कवी, पाय तुझे जसे उंच गोल खांब, रागावलास की तू पळतात सारे लांब, रागावलास की तू पळतात सारे लांब, पोट तुझे मोठे पण शेपूट मात्र लहान, पोट तुझे मोठे पण शेपूट मात्र लहान, सोंडेत तुझ्या ताकद तू आहेस शक्तिमान, सोंडेत तुझ्या ताकद तू आहेस शक्तिमान. धन्यवाद.